नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरी तडका या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जी रेसिपी करणार आहे ते आहे झटपट कोल्हापुरी चिकन. यामध्ये कमी मसाल्यांचा वापर करून लवकरात लवकर रेसिपी कशी बनवता येईल हे आपण बघणार आहे. तर चला सुरुवात करूया. साहित्य आहे चिकन 250 ग्रॅम, साधारण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचं आहे. कांदा 3 मध्यम चिरलेला, टोमॅटो 1 बारीक चिरलेला, हिरवी मिरची 2, लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे, जिरे पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर, तेल 3 चमचे. तर तुम्ही बघितला साधारण 3 ते 4 मसाल्यांचा वापर आहे. तर ह्या आपण मसाल्यामध्ये करणार आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर पॅन ठेवून साधारण 3 चमचे तेल घालायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. तेल आहे ते छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपलं तेल आहे ते गरम झालेलं आहे. आता यामध्ये कांदा घालून छान परतून घेऊया. साधारण 3 कांदे मध्यम चिरलेला. कांदा आहे तो छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर आहे तो थोडा चेंज होत आहे, लालसर रंग येत आहे. आता ह्यामध्ये हिरवी मिरची 2 घालून परतून घ्यायचं आहे. आता टॅमॅटो 1 बारीक चिरलेला घालून छान असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये चिकन घालून घेऊया. साधारण 250 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, पाव किलो. गॅस आहे तो आता मोठा करायचा आहे. चिकन आहे ते साधारण 5 मिनिटे परतून घ्यायचं आहे, छान असं तेल सुटेपर्यंत. तर आता तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटलेलं आहे. थोडा रंगही बदललेला आहे. साधारण 5 ते 7 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये राहिलेले मसाले घालून घेऊया. तर प्रथम लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे, जिरेपूड 1 चमचा व चवीनुसार मीठ. सर्व मसाले ते एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम कोल्हापुरी तडका चॅनल बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी आहेत ते सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर तुमच्या काही कमेंट असतील तर त्या तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करू शकता. तर आता छान असं एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण. आता यामध्ये थोडे पाणी घालायचं आहे. आता गॅस आहे तो मध्यम आचेवर करायचा आहे आणि 15 ते 20 मिनटं याच्यावर झाकण ठेवून आपलं चिकन आहे ते शिजवून घ्यायचं आहे.
साधारणतः एक 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. तर बघून घेऊया आपलं चिकन आहे ते शिजले का नाही ते. तर आता 20 मिनटं झालेले आहेत. तर आपलं चिकन आहे ते शिजले का नाही बघून घेऊया. तर आपलं चिकन आहे ते छान असं शिजलेलं आहे. आता याच्यावर थोडी कोथिंबीर घालून छान एकत्र करून ते तुम्ही गरमागरम सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा व तुमचा अनुभव आहे तुम्हाला शेअर करा. प्लीज लाईक आणि शेअर. कमीत कमी मसाल्यामध्ये बनवलेली रेसिपी आहे. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी. तर नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, आपली झटपट कोल्हापुरी चिकन रेसिपी तयार झालेली आहे. साधारण या रेसिपीला 25 मिनिटे लागतात. यामध्ये 3 ते 4 मसाल्यांचा वापर केलेला आहे. तर खूप छान ही चवीला लागते. नक्की करून बघा व तुमचा अनुभव आहे तो मला शेअर करा. काही कमेंट्स असेल त्याही मला शेअर करा. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या ज्या रेसिपी आहेत ते सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.